नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। ज्यांना स्वतःचा पक्ष माहीत नाही ते विकास काय करणार, आमदार निलेश राणेंचं खोचक वक्तव्य। दिशाभूल करू देत, माटणेत महायुतीचा झेंडा फडकवणार, गणेश प्रसाद गवस यांना विश्वास। आणि त्यांना जनता धडा शिकवेल, मायकल डिसोजा यांनी घेतला विरोधकांचा समाचार। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकिसरे जिल्हा परिषदेच्या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार शुभांगी सरवणकर यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे। गावोगावी प्रचारासाठी जात असून ग्रामस्थांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे। आज कोकिसरे गावात त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला। या प्रचारादरम्यान काय म्हणाल्यात शिवसेनेच्या कार्यकर्त्या त्या पाहूयात। जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू असताना या कोकिसरे गावातून आमच्या माई सरवणकर माजी सभापती होत्या त्या या ठिकाणी आमच्या शिवसेनेवर उभाटा गटातून उभ्या राहिलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक एकजुटीने काम करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न, कारण ह्या शिवसेनेची 2 शक्ल झाल्यानंतर जे लोक म्हणतात शिवसेना नाही नाही नाही, त्यांना आम्ही एक दाखवून देणार की तळागाळातला माणूस अजून आहे, शिवसेना आहे, सक्षम आहे, शिवसेना गेली ती मोठी माणसं। पण आता आम्हाला माई सरवणकर सारखे एक अभ्यासू आणि एक जिद्दी चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालंय आणि आम्हाला जो विकास करायचा आहे त्या माईंशिवाय कोणी विकास करू शकत नाही। म्हणून आज आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, काही झालं त्यावर रात्र मेहनत करायची आणि माई सरवणकर निवडून आणायचं म्हणजे आणायचं आणणार। सरवणकर मॅडम या खरोखरच म्हणजे आज गोरगरिबांच्या आणि सामान्य माणसांचं काम करणाऱ्या असं एक नेतृत्व आम्हाला मिळालंय आमच्या शिवसेनेला आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना अभिमान आहे काय। आणि असंच त्यांच्याकडून आतापर्यंत जे त्यांनी कार्य केलेलं आहे, आता ह्याच्या पुढेही त्यांनी आमच्यासाठी आमच्या शिवसैनिकांसाठी जे जे काय आमचे महत्वाचे प्रश्न असतील किंवा काय असतील ते आम्ही त्यांच्याकडे सांगणार। आमचे प्रश्न त्यांनी सोडवावेत आणि आम्ही त्यांना 100% अगदी 101% निवडून आणणारच, यात शंकाच नाही। भाजपने विकास कामे केली नाहीत, आता निवडणुकीच्या तोंडावर डांबर खडी टाकून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत। याकडे निवडणूक प्रशासनही लक्ष देत नाही असा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेचे लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार लक्ष्मणराव राणे यांनी केला आहे। पाहूयात। नमस्कार। आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका 2026 हो घातलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी 7 फेब्रुवारी ही निवडणुकीची तारीख आहे आणि आम्ही गेले 10 दिवस आता प्रचार करतोय फॉर्म भरल्यापासून आणि आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतोय आणि असलेले गेले मला वाटतं 17 मध्ये आपलं इलेक्शन झालं तेव्हा मी 2.5 वर्ष सभापती बनून होतो, 5 वर्ष आणि त्याच्यानंतरही राहिलेली 4 वर्ष या ठिकाणी लोकांची आपण पंचायत समिती सदस्य म्हणून सेवा केली आणि त्याचा जो आम्ही जमिनीवर राहून जे काम केलंय ते लोकांनी आठवण ठेवले आहेत आणि जो प्रत्येक माणूस आहे तो सगळ्यांना सांगतोय। बघितलं तर हे भाजपची असलेली आता जी काय चालली आहे महागाईचा विषय असून देत, बाकी जे सगळं दादागिरी आहे ते चाललेली आहे आणि त्याच्यावर लोकांनी जे प्रामाणिक आणि उद्धव साहेबांनी जे प्रामाणिक राहिले आहेत। आता बघितलं तर महानगरपालिकेच्या इलेक्शन झालं त्याच्यामुळे मुंबईमध्ये जवळजवळ 65 सीटा उद्धव साहेबांच्या आल्या तेवढ्या दादागिरीमध्ये सुद्धा। आणि जो दादागिरी आता मी या ठिकाणी सभापती होऊन जेव्हा एकदा ग्रामपंचायतीमध्ये आलो त्यावेळेला प्रशासक होते आणि भरसट साहेब होते, तेव्हा काही हे जे दादागिरीवाले लोक आहेत ते आलेत, म्हणाले तुम्ही इथे कसं काय बाजूला बसू शकतात। मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर आम्ही बाजूला बसतो, म्हणजे आम्ही जर कुठे एखाद्या ग्रामपंचायत जाऊन बसलो तरी यांना वाईट वाटतं। त्याच्यानंतर कर्मधर्मयोगाने माझ्या वडिलांच्या जागेवरती मला या ठिकाणी अनुकंपावरती नोकरी लागली होती, तिथे पण मी पुण्याला गेलो नोकरीला, तिथे पण ह्यांची दादागिरी फोन यायला लागलेत की गडचिरोलीला बदली करून वगैरे। मी 4 दिवसात लगेच यांच्या रागाने राजीनामा दिला आणि परत मी माझ्या सेवेत आलो। या ठिकाणी आमचं वीर लक्ष्मणराव यांचं स्मारक आहे, त्या स्मारकासमोर बॅनर लावून ह्यांनी अपमानित केलं। अशी सगळ्या या प्रकारच्या दादागिरीतून मी प्रवृत्त झालोय आणि आता मला आनंद वाटतो की या ठिकाणी उद्धव साहेबांच्या प्रामाणिकपणाच्या बाजूने आम्ही उभं राहतोय आणि लोकांना खरोखर गरज आहे। प्रत्येक ठिकाणी गेलो प्रचारानं लोकांचा एवढा प्रतिसाद मिळतोय, म्हणून ही माझी प्रामाणिक माणसं माझे सगळे कार्यकर्ते बरोबर माझ्या पाठीशी राहिलेत। आणि आता बघा आम्ही म्हणतात ना विकास केला म्हणून, तर विकास केला तर मग आता मला डांबर घेऊन घालायची काय गरज आहे? त्यांनी जर विकास केलाय ना, पालकमंत्री आहेत किंवा ह्याच्या अगोदर कितीतरी नाही म्हटलं तरी या ठिकाणी सत्ता आहे,
मग विकास केला असता तर आता डांबर करायचा, किंवा आता कुर्लीमध्ये गेला तर तुम्ही डांबर घालतायत रस्त्याला, परत लाईटीचे पोल प्रत्येक ठिकाणी जाऊन करतायत. मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय झोपला होता काय? तुम्हाला विकास जर लोकांचा करायचा होता ना, मग आता दाखवण्यासाठी आणि मतांसाठी सगळं काम चाललंय. आणि या ठिकाणी खरोखरच आम्हाला तर मला वाटतं आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 सीटा आमच्या या ठिकाणी पंचायत समितीला, आणि 2 तरी आता एक काही त्यांची आलेलीच आहे, त्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही, पण 2 सीटा तरी आमच्या जिल्हा परिषदेला निवडून येतील. आणि खरोखरच लोकांचा प्रतिसाद ते आम्हाला विजयाकडे नेतील. आम्हाला कुठलंही हे खोटं आश्वासन लोकांना द्यायचं नाही. आणि कुणी लोकांनी सांगावं, आम्ही सभापती काळात केलेलं काम आणि लोकांशी राहिलेलं, जमिनीवर राहिलेलं जे काम आहे ते आम्ही लोकांपर्यंत आम्ही ते जाऊनच आम्ही मतं मागतोय. बाकी आम्ही काहीच बोलत नाही त्यांना विकासाचं काम. कारण 1-2.5 वर्षामध्ये जेव्हा आम्ही सभापती होतो तेव्हा कुठलाही निधी नव्हता या ठिकाणी, आणि जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा आम्ही केलेच. म्हणजे जेव्हा आमच्या उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा केलेली कामं आहेत. धनगरवाडी आमच्या आचरण्यामध्ये धनगरवाडीचं काम असून दे, बाकी कुर्ली गावामध्ये झालेलं खासदारांच्या निधीतून काम आहे. वैभव नाईकांनी आमच्या केलेले काम आहेत. आमच्या लोकप्रतिनिधींनी खूप कामं केली आहेत. आता हे करतायत ते, आणि ह्यांनी जर कामं पूर्ण केली असती तर आता डांबराच्या गाड्या घेऊन काय करायचं आहे? आचरण्यामध्ये कालव्याचं काम चालू आहे. बघा तुम्ही कुठेही जिथे कालव्याचा पाईप टाकलाय, ते पाईप टाकला तिथे कुठेही जमीन उडवली. शेतकऱ्यांचे एवढे पावसाळ्यात त्रास झाले, किती जनावरं रोपली गेली, लोक पण गाड्या बिड्या रोपतात. आता ते वडाचं झाड आहे तिथे 1-2 वर्ष तसंच पाईप आहे. आणि मला वाटतं आमच्या गावामध्ये नळ योजना झाली, त्याच्यामध्ये जलस्वराज्य झालं, 1 कोटीचं काम झालं. पण जेव्हा आमचे भाई रावराणे गावामध्ये आणि सुनील रावराणे होते त्यांनी काम केलेलं तेव्हा 10-20 लाखाची कामं होती, पण ते अजून पाणी देत आहेत गावाला. आणि ह्यांनी 1 कोटी कर्ज करून दुसऱ्या वर्षी नळ योजना बंद झाल्या. आणि हे कालव्याचं जे काम आहे हे फक्त कॉन्ट्रॅक्टरांचा फायदा आणि त्यांच्यावर कमिशनवर जगणाऱ्या लोकांसाठी चाललंय, काही जनतेचा फायदा नाही. मला तुम्ही दाखवून द्या कधीतरी ह्या पाईपाने पाणी येईल काय? कधीच पाणी येणार नाही. लोकांच्या जमिनीचे एवढं नुकसान झाले, लोकांनी फुकट जमिनी दिल्या, काही लोकांना फायदा नाही. आणि बघा तुम्ही गावात जाऊन कुणी करावं. आणि मला वाटतं मला तहसीलदार साहेबांना सांगायचं आहे की बघा हे याच्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये कुठे विकास कामं करायची असतात काय? लाईटीच्या पोल भर दिवसा हे सगळं विकास कामांची कामं चालली आहेत आता. मग ह्याच्या अगोदर झोपले होते काय? तर हे सगळं बघून मला वाटतं आम्ही प्रचाराला हे करतो. आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे की आम्ही निवडून येऊ. आणि लोकांच्या आशीर्वादाने, त्या पांडुरंग म्हणजे देवतांचा आशीर्वाद, संतांचा आशीर्वाद आणि या ठिकाणी या जनतेचा आशीर्वाद यांच्यावरती आम्ही 100% निवडून येऊ एवढा विश्वास देतो तुम्हाला. रावराणेजी, आपण प्रचारात लोकांकडून प्रतिसाद मिळतो? प्रचारात म्हणजे आमचे उद्धव साहेब जे प्रामाणिक राहिले, उद्धव साहेबांना जवळ झाला, या भाजपवाल्यांनी आमचं धनुष्यबाण चिन्हही चोरलं, आमचं पक्षही चोरलं. आता बघितलं सगळं काय दादागिरी चालली हे सगळे जे आमचे. आणि आम्ही जे 9 वर्ष लोकांनी 2017 मध्ये आम्हाला निवडून दिलं पंचायत समितीला. आता त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आहेत माझ्या देवा पाचकुडे, त्यांना पण काम करत असताना त्यांनी म्हणजे एवढं, त्यांचे मिस्टर होते ते एवढं काम करत होते, ते बिचारे त्या कोरोनाच्या काळात पेशंट नाही, त्यावेळी त्यांचा म्हणजे जीव सुद्धा मुकावा लागला. आणि तरी पण त्या कुठे बिचारा तयार नव्हत्या. आणि काळामध्ये बघितला तर शेवटच्या दिवसा फॉर्म भरल्यापासून, मला वाटतं 22 तारीखला फॉर्म भरल्यापासून फॉर्म पाठी घेईपर्यंत 27 तारीखपर्यंत दररोज पैशाचं, पण शेवट 30 लाखापर्यंत ऑफर आली इथे. म्हणजे एवढे पैसे घेऊन दादागिरी झाली. म्हणजे लोकशाहीला कुठली या ठिकाणी जाणीवच राहिली नाही आहे. लक्षात दिला, ही दादागिरी कुठेतरी संपूर्ण यावी या ठिकाणी. आणि आम्हाला कुठले पदाचं हाव नाही किंवा निवडून येण्याचं हे नाही, पण ह्या कुठेतरी ही दादागिरी थांबली पाहिजे, या हिशोबाने आम्ही लढत आहोत. मतदारांना सांगावं की बाबा जे आम्ही प्रामाणिक काम केलं आहे आणि काय असेल आम्हाला जमेल तसं, जसं आम्ही अगदीच काय आम्ही कामं केली नाही अशी नाही आहे. आमच्या खासदार साहेबांनी, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जी खूप विकास काम झालंय. आणि ते उलट आम्ही केलेली कामं आणलेली सुद्धा नारळ फोडायला पुढे धावायचे, हीच त्यांची, ते नारळ फोडायचाही दादागिरी. परत आम्ही कुठे कामं केली त्याची बिलं अडवण्यासाठी ह्यांना खूप समाधान वाटतं. आता सिंधुदुर्ग बँकेवर जे चालले आहेत, मीच सांगतो ना, लोऱ्यामध्ये कार्यकर्ता आहे मंदार रावराणे म्हणून, चॅलेंज आहे आपलं त्यांना. मी त्यांना म्हणजे हे जामीन सुद्धा राहत नाही त्यांच्या ह्याला. बिचारा प्रकाश गव्हाणकर म्हणून एक आहे, त्याचं बघा जावं, आता 2 लाखाचं जवळजवळ कर्ज आहे. त्या ह्याचा मी स्वतः, माझी अकाउंट सुद्धा बंद झालीत, तर मी त्याला स्वतः 60,000 रुपये, अजून तुम्ही रेकॉर्ड काढून कधी बघू, 60,000 रुपये भरले आणि त्या कार्यकर्त्याला वाचलं. म्हणजे जे भाजपचे कार्यकर्ते फिरतायत आणि जे आता कार्यकर्ते फिरतायत ते पण मनापासून फिरत नाहीत. त्यांच्या कुठे गाड्या अडवल्या, कुणाला कर्ज देऊन अडवल्या, या भीतीपोटी ते फिरतायत. याला कसं उत्तर द्या? आता विकास जर कामं केली नसती ना तर आम्ही लोकांपुढे जाऊ शकलो नसतो. आणि मग ह्यांनी विकास कामं केली तर मग आता ते डांबराच्या गाड्याने लाईटचे पोल का उभे करतायत? त्यामुळे आम्ही जे आम्हाला जमलं, आमच्या ताकदीत होतं, ते आम्ही कामं केली. लोकांची सेवा ही कायम आम्ही करत असतो आणि ती करत राहणार. निवडून येऊ न येऊ आम्ही लोकांची सेवा करत राहणार. लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार लक्ष्मण रावराणे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. मतदारांच्या घरोघरी जाऊन ते गाठीपेटी घेत आहेत.
त्यांच्या धडाकेबाज प्रचारात कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पाहूयात प्रचाराची रणधुमाळी. जय होते. खरं तर मी सांगतो बघा, मी ह्याच्या अगोदर भाजपमध्ये होतो, भाजपमध्ये निष्ठावंत कार्यकर होतो, पण यांच्या ह्या हुकुमशाहीमुळे आणि ह्या दडपशाही आणि ज्यांच्या दादागिरीमुळे मला आज उभाटा पक्ष स्वीकारावा लागला. अजून मला एक फोन म्हणजे माझ्या मित्रांना फोन करतात की दशरथ कातकरला तुम्ही फिरवताय, दशरथ कातकर हा तुमचा पद नसता आणि आमचा पद नसता, तिसऱ्याचाच कोणाचा द्यायचा, असे माझ्या मित्रमंडळींना ते फोन करतात. त्यांना असं सांगतो मी की तुम्ही सर्व विसरा. दशरथ कातकर म्हणजे ही चीज कोण आहे ते तुम्हाला ह्या निवडणुकीच्या भवितव्यात तुम्हाला दिसेल. दशरथ कातकर ही चीज कोण आहे आणि त्यावेळी तुम्ही खरोखर तुम्ही माझे पाय येऊन जाशाल. आणि 100% तुम्हाला सांगतो, ह्या आचिल्य गावात 70% मतदान हा दशरथ कातकर घेणारच घेणार. नाही घेतलं तर परत निवडणूक मी तुमच्या समोर लढवणार आहे. आणि मी माझ्या उमेदवाराला सांगतो, या पंचायत समितीच्या उमेदवार की तुझ्या बूथ केंद्रावर 2 तरी मतं मी तुझ्यापेक्षा जास्त मिळवणार. मी जास्त काय आणि सांगत नाही, पण त्याला मी आव्हान देतो की 2 तरी मतं तुझ्यापेक्षा. तू मोठा धन्यवाद धनाढ्य असशील, पण तुझ्या पुढे मी तुच्छ आहे. तरी पण तू काही माझ्या पुढे काही करू शकत नाही. माझा फक्त माणसावर विश्वास, माझा पैशावर विश्वास नाही, एवढंच मी बोलतो, फक्त दुसरं काय नाही. त्यांचा कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय? खूप छान प्रतिसाद मिळतोय आम्हाला. कारण माझ्या भावाने ज्या वेळेला तो सभापती होते त्यावेळेला 37 गावामध्ये घरोघरी फिरणारा, मी अभिमानाने सांगतो की प्रत्येक 37 गावामध्ये ते वैयक्तिक घरात जाऊन निवडून आल्यानंतर सभापती झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये फिरलेत. आणि लोकांना त्यांना एवढा अभिमान वाटतोय की आतापर्यंत लोकांच्या तोंडून आलं की आतापर्यंत सभापती झालेत लोक, परंतु घरोघरी अजिबात कुठे फिरलेले नाही. आणि मला एक तुम्हाला सांगावंसं वाटते की माझे वडील भारत पाक 19 युद्धामध्ये शहीद झाले आणि त्यांचं स्मारक आचरणे गावाच्या तिथे पंचायतमध्ये आहे. आणि मी 5:30ला कोल्हापूरला जात होतो, तर त्यावेळेला आमदार खासदारच्या मतदानाच्या टायमाला जे बॅनर होते, मी नावं घेत नाहीत, ते बॅनर माझ्या वडिलांच्या स्मारकाच्या समोर लावलेलं होतं. त्यावेळेला मी आमच्या गावचे तंटामुक्तीचे जे सदस्य होते त्या लोकांना मी फोन करून सांगितलं, अरे एक वीर पुरुष गावासाठी देशासाठी युद्धामध्ये शहीद झाले आणि त्या स्मारकाच्या समोर तुम्ही इलेक्शनवाले किंवा जे काय उभे आहेत लोक त्यांचं बॅनर एका युद्धासाठी शहीद झालेल्या जवानाच्या समोर लावता, हे चुकीचं आहे. तर तुम्ही ते जरा बाजूला काढा. तर ते गावच्या प्रतिष्ठित लोकांना सांगून त्यांनी काढलेलं नाही. 8 दिवस आम्ही ती वाट पाहिली आणि त्याच्यानंतर आम्ही जिल्हा कलेक्टर साहेबांना जाऊन भेटलो, पोलिसांना आम्ही अर्ज दिला आणि त्या दिवसानं 10 दिवसानंतर ते बॅनर बाजूला केलं. म्हणजे ही केवढी दादागिरी आहे किंवा एका वीर पुरुषाच्या बॅनर आडवं लावलेलं तुम्ही काढू शकत नाही. म्हणजे गेली 8-10 वर्षापासूनच हे जे दहशत आहे हे संपायला पाहिजे कुठेतरी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 12 बलुतेदारांना गोळा करून आपल्या भगव्याचं आणि देशाचं नाव आणि आपल्या गोरगरिबांचं नाव जसं अमर केलं, तसे देशासाठी वीर जवान आणि वीर सैनिक जे शहीद झाले त्यांच्या स्मारकाजवळ अशा हे करणं योग्य नाही आहे. मी जो आज आचिने गावात जो आलो आहे ते लक्ष्मणराव राणे सभापती, माजी सभापती, आणि आता परत रूपी त्यांच्या पक्षाने त्यांना चान्स दिलेला आहे. पण त्यांचा स्वभाव बघल्यानंतर धार्मिकता आधी महत्वाची. त्यानंतर आम्ही आमच्या संबंधात त्या आले. आज वर्षभर सौडऱ्या गावात आमच्या पूर्ण 3 मंदिरं जी न पूर्ण होणारी, 3 ती एक येताई देवी मंदिर आणि 2 गांगो ब्राह्मण, जे 3 पिढे जे पूर्ण झाले नाही ते त्यांनी करून दाखवलं. आणि खरोखर ते 3 देव त्यांच्या पाठीशी आणि जनता आम्ही फिरल्यानंतर या आचिने गावात किंवा इतक्या म्हणजे प्रत्येकाच्या आता मागाशी येता वेळी मला एक ग्रस्त गावले, अरे ते साहेब आहेत ना त्यांचा नादच खोळा. म्हणजे ते धार्मिकता आणि त्यांची आपुलकी आणि त्याच्यामुळे ते निश्चित निवडून येणारच. आणि त्यांचा स्वभाव हे बघून आम्हाला तर खरोखर वाटत ते निवडून येणार. आणि त्यांच्या बरोबरची ते लेडीज जी उमेदवार आहे तिचा पण म्हणजे त्यांच्या बरोबर ती साथीन ती व्यवस्थित त्यांचं होणार. कुर्ली गावच्या विकासासाठी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निधी देण्यात आलाय. येथील पायाभूत सुविधा सोडवण्यासाठी पालकमंत्र्यांनी वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिला. यापुढेही या गावच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. या गावच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं मत लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सिद्धेश राव राणे यांनी व्यक्त केलं. पाहूयात. कायम कुर्ली गाव आमच्या पाठीशी राहिलेला आहे. आता किरकोळ ज्या समस्या आहेत, पाण्याचं असू दे किंवा थोडे पोल शिफ्टिंगची कामं असू दे, ती 100% आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न ह्या निमित्ताने करणार आहोत. या वाडी वस्त्यांमध्ये जाणाऱ्या रस्त्यांची कामं आम्ही मार्गी लावली आहेत.
इथे तरुणाई ज्येष्ठांबरोबर तरुणाई आमच्या बरोबर आहे आणि तरुणाईने आता मनावर घेतलं आहे ज्येष्ठांबरोबर की त्यांच्या साथीने आता आपल्याला नवीन चेहरे द्यायचे आहेत. गेल्या 7 वर्षामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत एकही पैशाचा निधी यांनी इथे आणलेला नाही. जो काही निधी आलाय तो पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या मार्फत आलाय आणि खासदार राणेसाहेब यांच्या मार्फत आलेला आहे. त्यामुळे आता नक्कीच इथे बदल तुम्हाला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये दिसेल. आणि इथे फिरत असताना आम्हाला 90 ते 95% आता उंबे साहेब आमचे बोललेच आहेत तुम्हाला, आम्हाला 100% इथे मतदान आमच्या बाजूने कल दिसतोय. इथे प्रामुख्याने इथे पाण्याचा थोडा प्रश्न वरच्या साईडला खडकदारा भागामध्ये आहे. डॅम खाली असल्यामुळे वरच्या बाजूला जो पाण्याचा प्रश्न आहे तो नक्कीच आम्ही पालकमंत्री साहेबांबरोबर उंबे साहेब असू दे, आमचे दळवी साहेब असू दे, नाना असू देत, आमचे सरपंच मॅडम असू यांच्या सर्व आम्ही एकत्र बसून त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल का नक्कीच ते शासन स्तरावरती आम्ही तो प्रयत्न पालकमंत्री साहेबांवरती मार्फत तोही प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. व्यवसाय किंवा त्या दृष्टीने काही योजना तुमच्या आम्ही करतायत का? MTDC मार्फत इथे काही आपल्याला वॉटर स्पोर्ट्स करता येतील का किंवा तिथे नवीन नवीन काय आपल्याला पर्यटन स्थळ म्हणजे रिसॉर्ट टाईपमध्ये काय MTDC ची रिसॉर्ट इथे आणता येतील का याच्यासाठी नक्की आम्ही पालकमंत्री साहेबांशी चर्चा करू आणि साहेबांशी चर्चा करू आणि नक्कीच आम्ही ग्रामस्थांना नवीन काहीतरी रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न करू. तसेच आम्ही मत्स्यपालनासाठी साहेबांच्या काही खात्यामार्फत काही स्कीम आणता येतील त्यामुळे नवीन आमच्या युवकांना काय रोजगार मिळेल याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. मतदारांना आम्ही आव्हान असंच करेन की गेले कित्येक वर्ष तुम्ही राणे कुटुंब किंवा भाजप या पक्षाच्या मागे उभे राहिला आहात, तसेच आता ह्याही इलेक्शनला तुम्ही उभे राहून भरघोस मतांनी आमच्या उमेदवारांना दोन्ही उमेदवारांना एक रिद्धी सुतार ह्या जिल्हा परिषदचा उमेदवार असू दे किंवा मी स्वतः वैयक्तिक पंचायत समिती उमेदवार म्हणून उभा आहे, तर आम्हाला विकासात्मक कामांच्या मागे तुम्ही उभा राहून आम्हाला पालकमंत्री साहेबांचे, राणे साहेबांचे आणि भाजप पक्षाचे ताकद बळकट करण्याचा तुम्ही आम्हाला हे करून द्या, मतदान करून आम्हाला तुम्ही सपोर्ट करा. कुठल्याही भावनिक किंवा कुठल्याही तुम्ही विकास न करणाऱ्या माणसांच्या मागे उभे न राहता विकासाच्या मागे ठामपणे उभे राहा. पालकमंत्री साहेब तुमचे नक्कीच सगळे म्हणजे तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करते. कुर्ली गावचा सर्वांगीण विकास खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून झाला. भाजपच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी गावासाठी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमच्या गावातून सर्वाधिक मतदान भाजपला मिळवून देणार असा विश्वास माजी उपसभापती अंबाजी हुंबे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. नमस्कार. कुर्ली गावामध्ये 1992 पासून आज तागायत या गावामध्ये म्हणजे पूर्वी काँग्रेस होतं, नंतर सेनेत थोडे 1 दिवस केलं, नंतर आता 10 वर्ष झाली या गावामध्ये भाजपचं आम्ही काम करतो आणि एक हाती सत्ता आम्ही 10 म्हणजे आता 40 वर्ष झाली एक हाती सत्ता आम्ही आणि 40 वर्षामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मी उपसरपंच किंवा सरपंच अशा पदावर मी काम करतो आणि या भाजपच्या कार्यकाळामध्ये या गावामध्ये जे ग्रामपंचायतीचे स्थानिक रस्ते असतील, गावातले रस्ते असतील, ते बऱ्यापैकी सगळे रस्ते आमचे डांबरीकरण खडीकरण झालेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या देवालयासाठी खासदार फंडातून किंवा आमदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे. पर्यटन स्थळ म्हणून देवीचे देवाळ धरलेलं आहे. त्याच्यात या गावामध्ये स्ट्रीट लाईट 1-2 वाढीला झालेले आहेत. बाकीच्या गावात 2 वाडी 3 वाडीतनं शिल्लक राहिलेल्या आहेत, त्या सुद्धा प्रस्ताव गेलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे तो सुद्धा म्हणजे मार्ग लागलेला आहेत. अशी किरकोळ कामं सगळी प्रगतीपथावर आहेत. प्रत्येक वाडीतल्या पायवाटा या सुद्धा आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा या फंडातून या आमच्या गावातल्या पायवाटा केलेल्या आहेत आणि या गावामध्ये संपूर्ण जनता ही भाजपमय झालेली आहे आणि भाजपला मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सहकार्य लाभेल आणि दोन्ही सदस्य निवडून येतील. त्यांच्या म्हणजे राणे साहेबांच्या माध्यमातून या गावात टावर झालेला आहे. पर्यटन देवळाकडे निधी दिलेला आहे. 20 लाखाचा निधी त्यांनी देवळासाठी दिलेला आहे. एक गावामध्ये टावर झालेला आहे आणि बाकी मोठे आता रस्ता आमचा चालू आहे सडुरे ते कुर्ली हा सुद्धा मोठा 2 कोटीचा काहीतरी प्रोजेक्ट रस्ता पूर्ण होतोय आणि अंतर्गत सगळे रस्ते चालू आहेत. लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सिद्धेश राणे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. डोर टू डोर प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. मतदारांचाही त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
ग्रामीण भागातील विकास हा भाजप पक्षाच्या माध्यमातून होत आहे, त्यामुळे विकास हवा असेल तर भाजप सत्तेत हवा असं मत कुर्ली गावातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. आम्ही या कुर्ली गावामध्ये मी तर जुना कुर्ली भाजप पक्ष मी स्वतः स्थापन केलेला व्यक्ती आहे, विनोद रामचंद्र दळवी. आलं लक्षात काय? आणि यापासून भाजप पक्षाने या कुर्ली गावामध्ये बहुत कामांचा बऱ्याच कुठेही कुठचाही कोणालाही प्रॉब्लेम आला असेल तरी भाजप पक्षानेच इथली कामं, रस्ते म्हणा, पायवाटा म्हणा, कुठचाही आमचा इथे नवीन एक शेतकऱ्यांसाठी मोठं पुलाचं काम, हे सर्व बरीच कामं, मंदिराचं कामामध्ये सहकार्य जेवढं कुठच्याही पक्षाने केलं नाही एवढं भाजप पक्षानेच केलेलं आहे. पंचायत समिती और जिल्हा परिषद हे दोन्ही आमचे उमेदवार सिद्धेश राव राणे उर्फ बंटी आणि रिद्धी सुतार यांना दोन्ही आमच्या उमेदवारांना भाजप पक्षाचे असून या दोन्ही यांना भरघोष मताने आम्ही कुर्ली गावामधून तर 100% जाहीर करतो की आम्ही पूर्णतः प्रयत्न करणारच आणि यांना 100% जिंकण्याची पात्रतेत घेऊनच जाणार. प्रत्येक वेळी भावनिक मुद्द्यांचं कार्ड चालत नाही. आता जनतेला आपल्या प्रश्नांचा आवाज ऐकणारा, लोकांमध्ये राहणारा उमेदवार हवा आहे. त्यामुळे यावेळी बदल निश्चित आहे. आमचा आपला माणूस म्हणजे दीपक गवस हा उमेदवार माटणे जिल्हा परिषदसाठी कॉमन मॅनसाठी परफेक्ट उमेदवार असून त्याचा विजय निश्चित आहे असा विश्वास खोकरल गावचे सरपंच देवेंद्र शेटकर यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. लीडचं राहू द्या. सर्वप्रथम मी जे आपले उमेदवार आहे यांच्याबद्दल तुम्हाला काही सांगतो, कारण कोणाला माहीत नसेल. दोडामार्ग तालुक्यामधली जी पहिली शिवजयंती होती, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये असून दोडामार्गमध्ये असून एवढी भव्य शिवजयंती जी केली होती ते दीपकभाई यांच्या नेतृत्वाखाली केली होती. परत त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प आपल्या याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 ब्लड डोनेशन कॅम्प झालेले आहेत, हे दीपकभाई यांच्या नेतृत्वाखाली होती. त्यानंतर आम्ही खोकरलची ग्रामपंचायत काढली, ती दीपकभाई यांच्या नेतृत्वामध्ये केली होती. त्यानंतर परत एकदा ग्रामपंचायत काढली, ती पण दीपकभाई यांच्या नेतृत्वाखाली केली होती. प्रत्येक विभागाला त्यांचा साथ आहे. कोणीतरी बघा कुठून जाता असताना कुठेतरी पडला असेल, कुठला प्राणी असेल, सर्प असेल, ह्यांना पण म्हणजे मदत करण्याचा जो एक मनामध्ये हे असतो ते दीपकबाईच्या ह्याच्यामध्ये आहे. हे सर्व आमच्या उमेदवारामध्ये आहे, ज्यांच्यामध्ये नव्हता. म्हणून आज ते कुठेतरी त्यांना पक्षाने किंवा एक सरळ वाट दाखवलेली आहे. कारण प्रत्येक वेळा इमोशनल कार्ड चालत नाही. लोकांना काय पाहिजे असतं, विकास पाहिजे असतं, लोकांना काय टचिंग पाहिजे असतं, लोकांना काय तरी हटकायला तरी पाहिजे असतं, कुठेतरी जात आहे खाली करा, काच हात मिळवा हे पाहिजे असतं. पण ते काही आम्हाला कुठे या 15 वर्षामध्ये दिसलं नाही. मी स्वतः एक गावचा सरपंच आहे. गेल्या किती वर्ष पाण्यासाठी आम्ही सातत्याने हा विषय करत होतो, पण कोणी आमच्यावर लक्ष दिलं नाही. असो कुठल्याही पक्षाचा आम्ही त्याबद्दल काही बोलत नाही, पण एक त्या मतदारसंघातल्या जे व्यक्ती असतात, जे नागरिक असतात, यांचं पण काहीतरी ऐकून घ्यावं लागतं असतं. पण असं पण आमचं कोणी ऐकून घेतलेलं नाही. दीपकभाई त्यांच्याकडे सत्ता असो, पावर असो, काय नसो, पण कुठलाही त्यांच्याकडे एखादा व्यक्ती गेला तो कधी रिकामी हाताने येत नाही, हे मला तरी जाणवतं. आणि हे सगळ्यांना माहीत आहे. हे कोणाला व्यक्तीला बाजूला घेऊन सांगण्याची गरज नाही. पूर्ण दोडामार्ग तालुक्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे. आणि पूर्ण ह्या जो आपला जो माटणे मतदारसंघ आहे, ह्या माटणे मतदारसंघातील जे युवक आहेत, हे सर्व युवकांचा पाठिंबा दीपकभाईंना आहे. कारण ते आमचं प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यांच्या मागे आम्ही सर्व आपली जेवढी शक्ती आहे ते आम्ही त्यांच्यासोबत लावणार आहोत. हे बघा, आमची अशी आयडिओलॉजी आहे. आम्ही कुठलंही काम करत असताना आम्ही त्या अगोदर सांगत नाही, आम्ही करून दाखवतो. आणि त्याच जोरावरती आज मी 2 वेळा आमची ग्रामपंचायत काढली आहे. ती फक्त आश्वासनावरती नाही, तर आम्ही काहीतरी केलं म्हणून लोकांनी आम्हाला जो प्रेम दिला, जो प्रतिसाद दिला, त्या जोरावर आम्ही आमची ग्रामपंचायत काढली. आणि त्याच जोरावरती माटणे मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांची जी इच्छा आहे, आकांक्षा आहे, त्या आकांक्षा परिपूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यावरती आहे. आणि आम्ही ही दोन्ही जोडी मिळून ते परिपूर्ण करणार एवढं तुम्हाला आश्वासन देतो. कुलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. आज त्यांच्या प्रचार कार्यालयाचा देखील शुभारंभ करण्यात आला. पाहूयात.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघात उबाटा शिवसेना पक्षाचे उमेदवार गणेश गावकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून जिल्हा परिषद कुणकेश्वर प्रभागातील मतदारसंघात वाड्या वस्त्या गावांमध्ये डोर टू डोर भेटून प्रचाराला वेग दिलाय. याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून कुणकेश्वर जिल्हा परिषदचे गणेश गावकर व पंचायत समितीचे गणेश वाळके दररोज विविध गावांना भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. पाहूयात. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या देवगडमध्ये सुरू असून सोबत आहेत आता गणेश गावकर. आज आम्ही मिडबाव गावात या कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघाचा प्रचार करतो आहोत. माझ्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार गणेश वाळके, त्याच्याप्रमाणे आमचे उपविभाग प्रमुख शिवदास नरे आणि इकडचे बूथ प्रमुख गणेश जेटे गावकडकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चांगला रिस्पॉन्स मिडबाव गावात आम्हाला मिळतो आहे. लोकांना तेच चेहरे नको आहेत, त्यांना नवीन लोकांना संधी द्यायची आहे, लोक सांगतात आम्हाला. आणि जो या मतदारसंघाचा रखडलेला विकास आहे तो कुठेतरी आमच्या माध्यमातून मार्गी लागेल अशी लोकांना अपेक्षा आहे. म्हणून आम्ही लोकांच्या दारावर जाऊन मतं मागतो आहे. लोकांचा चांगला रिस्पॉन्स पण आहे आणि मला नक्की खात्री आहे की यावेळी 100% बदल घडणार आहे आणि या मतदारसंघात परिवर्तन झालं तरच इकडचा विकास होईल. या मतदारसंघाचा विचार केला तर मोठी किनारपट्टी या मतदारसंघाला लाभलेली आहे. इथे मच्छीमार आहेत, आंबा बागायतदार आहेत, वेगवेगळे व्यापारी वर्ग या ठिकाणी आहे आणि या लोकांच्या भरपूर समस्या आहेत. म्हणजे मच्छीमारांच्या समस्या आहेत, आंबा बागायतदारांच्या समस्या आहेत. मच्छीमारांचे प्रश्न तेवढेच, पारंपरिक मच्छीमारीकडे आमचा जवळपास आता संपत चालला आहे. कारण ज्या काही पर्सनेट आहेत किंवा इतर काही जे तांत्रिकवाले जे यांत्रिकी बोटी आहेत किंवा बाहेरच्या ज्या बोटी आहेत गुजरातच्या वगैरे, त्या बोटींमुळे इकडच्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आलेला आहे. आणि इकडचा कुठेतरी पारंपरिक रापणकार संघ असेल, जे पारंपरिक होडीने जे मच्छीमारी करत आहेत, त्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळवून द्यायचा आहे. या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या मतदारसंघात काम करतो. आंबा बागायतदारांचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर इकडे मोठी किनारपट्टी लाभल्यामुळे पर्यटनाचा मोठा विषय आहे. पर्यटन कुठेतरी या ठिकाणी कमी पडतं आहे. पर्यटनाच्या बाबतीत लोकांना जे मार्गदर्शन पर्यटनाच्या बाबतीत हवं आहे ते या ठिकाणी या स्थानिक लोकप्रतिनिधींनी कधी दिलंच नाही. आणि त्या माध्यमातून इकडच्या तरुण मुलांना रोजगार कसा उपलब्ध होईल पर्यटनाच्या माध्यमातून, आणि तो स्थानिक तरुण गावातच कसा राहील आणि इकडे 4 पैसे जास्त कसे कमवेल याचं मार्गदर्शन या ठिकाणी व्हायला पाहिजे. ते मार्गदर्शन झालं नाही आणि आमचं तेच ध्येय आहे की या मतदारसंघाचा पर्यटनात्मक विकास व्हावा, शेतकऱ्यांचा विकास व्हावा, आंबा बागायतदारांचा विकास व्हावा आणि मच्छीमारांचा मुळात पारंपरिक मच्छीमारांचा विकास व्हावा. या उद्देशाने आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. नक्कीच या ठिकाणी आपल्या जो पक्षातर्फे जो युवकांचा भरणा जो जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे त्याबद्दल आपण काय सांगाल? 100% युवकांना पण या ठिकाणी बदल हवा आहे. युवकांचे प्रश्न बरेच आहेत आणि ते प्रश्न कुठेतरी आमच्या या युवक मंडळीत सोडवू शकतात याची त्यांना खात्री आहे. म्हणून आपण बघू शकता की माझ्याबरोबर मोठ्या प्रमाणावर युवक या ठिकाणी या प्रचारात उतरले. कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघातनं माझे सहकारी गणेश वाळके हे रिंगणात उतरलेत. खरं तर गणेश वाळके हे व्यवसायाने आंबा बागायतदार आहे. या ठिकाणी त्यांचा कुठेही ठेकेदारीचा विषय नाही. ठेकेदार म्हणून या ठिकाणी ते निवडून आल्यानंतर तुम्हाला दिसणार नाहीत. आता आपण उमेदवार बघितलात तर काही उमेदवार असे आहेत की निवडणुकीच्या रिंगणातच या पुढच्या गोष्टींचा विचार करून उतरलेले उमेदवार यांच्या समोर आहेत. आणि मला खात्री आहे की हा माणूस फक्त आणि फक्त लोकांच्या विकासासाठी या मैदानात उतरला आहे. म्हणून मी विनंती करेन या कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघातल्या आणि जिल्हा परिषद मतदारसंघातल्या की गणेश वाळके यांच्या पाठी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. एक तरुण नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे. याच्या अगोदर त्यांनी कधी निवडणुकीत जरी सहभाग घेतला नसेल तरी लोकांच्या समस्यांची जाण त्यांना आहे. त्यामुळे लोक 100% विचार करतील. आम्हाला तर खात्रीच आहे गणेश वाळके विजयीच आहे. आपण जाणून घेतलं की या ठिकाणी जिल्हा परिषद कुणकेश्वर मतदारसंघातून आज गणेश गावकर यांनी आणि पंचायत समितीकडून गणेश वाळके यांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की त्यांच्या प्रतिसाद चांगल्यापैकी मिळत आहे आणि या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त लोक हे बहुसंख्येने निवडून देतील. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. झरेबांबर पंचायत समितीत महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेल्या स्नेहा गवस यांनी प्रचारादरम्यान पर्यटनाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार असल्याचा मनोदय व्यक्त केला आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा झरेबांबर पंचायत समितीतून जे झरेबांबरच्या माजी सरपंच आहे स्नेहा गवस त्या निवडणूक रिंगणात आहेत. मॅडम काय सांगाल, पंचायत समितीमध्ये आपण निवडणुकीला सामोरे जात आहे. आज सगळी ही महाशक्ती आपल्या मागे उभी आहे. आपल्या गावचे सरपंच सुद्धा अनिल शेटकर या ठिकाणी आपल्या बाजूने आपल्या गावातील एक प्रतिनिधी म्हणून आणि सगळ्या या पंचक्रोशीतील ही सगळी मंडळी आपल्या मागे उभी आहेत.
काय वाटतंय लोकांसमोर आपण काय नेमका अजेंडा घेऊन जात आहे? अजेंडा तर विकासच राहील प्रामुख्याने. विकासासोबत जो आपल्याला दोडामार्ग तालुक्याला जो विकास ह्या आधी ज्या राज्यकर्ते होऊन गेले किंवा इथले जे नेते होऊन गेले त्यांनी जो विकास दाखवलाय त्या पलीकडचा विकास करायचा आहे. लोकांच्या स्वप्नातला विकास करायचा आहे. रोजगाराचा सगळ्यात मोठा प्रश्न दीपक गवस सर बोललेत, तो प्रश्न मार्गी लावायचा आहे. हे बरेच विषय आहेत. मला असं वाटतं की आपण आता इथे बोलून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात केलेलं जास्ती महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा प्रत्यक्षात दिसेल, जर आम्ही महायुती जे पंचायत समितीमध्ये जिल्ह्यामध्ये जर जागा मिळवल्या आणि आमचं राज्य तिथे आणलं तर नक्की काही 2 वर्षामध्ये फरक दिसून येणार आहे. निश्चितच या ठिकाणी एक या मतदारसंघातील माटणे मतदारसंघातील एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो की शिवसेना पक्षाचा विभाग प्रमुख मी कार्यरत असताना या संपूर्ण गावामध्ये या आमच्या उसपासून ते विर्डीपर्यंत फिरत असताना लोकांची अशी तळमळीची मागणी होती की रस्त्यात कुठेतरी जर साधा ॲक्सिडेंट झाला तर माझ्या त्या माणसाला कुठेतरी हॉस्पिटल नेण्यासाठी माझा हक्काचा माणूस पाहिजे. तो गाडीच्या काचा बंद करून फिरणारा नसला पाहिजे, माझा हक्काचा माणूस पाहिजे. ही लोकांची माझ्या तळमळीची मागणी माझ्या जेव्हा लक्षात आली आणि माझ्याबरोबर असणारे सगळे माझ्या पिकोळे गावातील उसप गावातील माझे सहकारी असतील, मित्रमंडळी असतील, ती त्यांची तळमळीची मागणी होती की आम्ही सगळ्याही पक्षानं या ठिकाणी आवाहन केलं होतं की तुम्ही स्थानिक उमेदवार द्या. आणि सगळ्या पक्षातील लोकांची अशी मागणी होती की स्थानिक उमेदवार हवा जो आपल्याला रात्रोपरात्री आपल्याला मदत करेल, आपल्या संकटामध्ये धावेल. त्याच्यामुळे आम्ही आमच्याही पक्षाकडे आणि सगळ्याच पक्षांकडे अशी आग्रही मागणी केली होती की त्यांनी आपापला उमेदवार देताना स्थानिक द्यावा. आणि या ठिकाणी आपल्याला महायुती म्हणून आपल्याला दीपकजी गवस या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी स्थानिक उमेदवार मिळालेले आहेत. पंचायत समितीसाठी झरेबांबर पंचायत समितीसाठी श्रीमती स्नेहा गवस म्हणून आपल्याला या ठिकाणी चांगल्या अशा सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. निश्चितच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपल्या मी माझ्या आता झरेबांबर पंचायत समितीपुरता बोलला गेलो तर सगळे जे आमचे कार्यकर्ते आहेत, माझे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, सगळे सक्षम आहेत. आपापल्या गावामध्ये आपापली असणारी जी मतं आहेत, आपल्या कार्यक्षेत्राची त्यांची जी काही कामं आहेत त्याच्या जोरावर त्यांनी ठाम असा निश्चय केलेला आहे की आपण या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत आपला विजय हा खेचून आणला पाहिजे. आणि हे वातावरण तुम्हाला पुढे येणाऱ्या निवडणुकीत दिसणार आहे. नक्कीच आम्ही या निवडणुकीसाठी इच्छुक होतो, पण युती झाल्या कारणाने आमच्या वरिष्ठांनी आमची समजूत काढली. वरिष्ठांचा मान देऊन आम्ही नक्कीच मागे राहिलो, कारण की सर्वप्रथम आपल्याला स्थानिक उमेदवार हवा होता. आणि आमचे मित्र आमचे दीपकजी गवस हे स्थानिक असल्याकारणे आणि युवा असल्याकारणे शेवटी आमची युवांची भावना समजून घेण्यासाठी ते कार्यक्षम आहेत. त्याच्यामुळे आमचा पाठिंबा महायुतीलाच आहे. आजच्या सगळ्या महायुतीच्या आपल्या निवडणुकीच्या धामाधुमीत पूर्णपणे आमची महायुती एकत्र आहे. आम्ही एक संघ आहोत आणि आमच्या जे नेते होते ते अपक्ष या इलेक्शन लढवत आहेत, पण त्यांना उत्तर देताना त्यांना नाकी नऊ येत आहे की त्यांच्यानी हा जो संपर्क आहे, जे कम्युनिकेशन आहे ते या मतदारांशी कधी ठेवलं नाही. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये ते काम करताना फार अडचण यायची 10 वर्ष 15 वर्ष. पण आज आमचा एक तालुका अध्यक्ष या ठिकाणी दीपक गवस, एक तरुण नेतृत्व या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आम्हाला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळी आम्ही 96-97 पासून काम करायचो, आज एक चांगलं उपदम नेतृत्व महायुतीचं या ठिकाणी उभं आहे आणि निश्चितच त्यांना यश मिळेल असे मला या ठिकाणी मला वाटतं. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये महायुती आहे, महाराष्ट्रात महायुती आहे, वरिष्ठ लेवलला महायुती काम करते आहे, त्यामुळे खालच्या पातळीवर जे काही जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, त्यांना नागरिक निवडून देणार आहेत. कारण ह्या अगोदर जे कोणी उमेदवार होते त्यांनी या विभागाचा विकास केला नाही. त्यासाठी स्थानिक उमेदवारांना निवडून देण्याचं काम या ठिकाणी जनता निश्चितपणे करणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे या महाराष्ट्रामध्ये ती जनता पाहते आहे, लाडक्या बहिणींना पाहते आहे. त्यामुळे या विभागाची निश्चितपणे कायापालट करण्यासाठी गवस आणि स्नेहल मॅडम यांनाच आपण निवडून देणार आहेत लोक. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु नाही. कोळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील जनता हुकुमशाहीला धडा शिकवेल असं मत अपक्ष उमेदवार मायकल डिसूजा यांनी व्यक्त करत विरोधकांचा समाचार घेतलाय. पाहूयात. सर्वप्रथम आमचे सर्व कार्यकर्त्यांना या आमच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
हे कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रचार कार्यालय म्हणून आज आम्ही इथं उद्घाटन झालेले आहे. आणि ही इलेक्शन ही सर्व पक्षीय आहे, म्हणजे असं कुठलं नाही की अपक्ष आहे. आम्ही सर्व पक्षीयांच्या पाठिंब्याने आणि सर्व जनतेच्या साथीने ही इलेक्शन लढवत आहोत. आणि ह्या मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद हा सर्व जनते सामान्य नागरिकांचा ह्या आम्हाला सर्वांना मिळत आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात या कार्यालयाच्या माध्यमातून होईल. आणि हे येत्या 7 तारखेला जे इलेक्शन आहे त्यासाठी सर्व कार्यकर्ते आमचे जोमाने कामाला लागलेत. आणि नक्कीच या मतदारसंघात इतिहास घडेल आणि एक नवी परिवर्तनाची दिशा या मतदारसंघात ठरवेल. आम्ही समाजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही राजकारणासाठी कधी समाजकारण केलं नाही आणि अन्याय तर माझ्यावर कधीच झाला नाही. हा मतदारसंघ जेव्हा आरक्षित ओपन झाला, म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाला, तेव्हा आमची भावना होती की सर्वसामान्य कार्यकर्ता कोणी असू दे, समजा आम्ही इच्छुक होतो, पण सर्वसामान्य मतदारसंघातला कोणी कार्यकर्ता उमेदवार म्हणून आम्हाला चालला असता. पण एकच घरातले उमेदवार प्रत्येक वेळी लादले जातात या मतदारसंघात. आणि आपला जो मतदारसंघ आहे तो 80% ओपन समाजातला आहे, म्हणजे सर्व धर्म असतील ओपन समाजातले असल्यामुळे कुठल्याही आपल्याकडे 10 कार्यकर्ते इच्छुक होते, तरी पण डावलून जर एखाद्या कॅटेगरीतल्या जर उमेदवाराला जर उमेदवारी दिली गेली तर हे कुठेतरी आपल्या सर्वसामान्य लोकांवर अन्याय आहे. आणि ह्याच्या विरुद्ध रोष म्हणून सर्व जनता एकवटली आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही ही उमेदवारी भरा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. ही आमची कुठल्याही व्यक्तीविरुद्ध लढाईच नाही आहे. ही जी दडपशाही, हुकुमशाही आणि मीपणा आहे त्याविरुद्ध लढाई आहे. आणि सर्व पद एकाच घरात ही जी संकल्पना जी चालू आहे नवीन, म्हणजे कुठलंही पद आलं, कुठली इलेक्शन लागली की आपल्याच घरात ते उमेदवारी मिळाली पाहिजे या दृष्टीने आज बघायला गेलं तर 6 पदं घरात आहेत. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही घरातच फक्त पदं ठेवणार आहात. त्याच्याविरुद्ध सर्वसामान्य जनतेचा रोष चांगल्या प्रकारे उठून आला आणि सर्व जनता एक झाली आणि त्यांनी अशी विनंती केली की तुम्ही इलेक्शन लढवली पाहिजे. इलेक्शन ही आमच्या हातात नाही पण जनतेच्या हातात आहे आणि याचा प्रत्यय तुम्हाला नक्कीच वेळोवेळी आम्हाला येत आहे. नक्कीच आज जर बघायला गेलं ठाकरे सेनेचे आमचे असतील, समजा बाकीचे इतर पक्षाचे असतील, शिवसेना, आता तुम्ही म्हणत गेलात की शिंदे सेना, ते सुद्धा आपल्याबरोबर आहे, ठाकरे सेना आपल्या आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे आणि सर्व म्हणजे आमचे म्हणजे इतर पक्षातले तुम्हाला इथं काही दिवसात समजतील. आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यात काय घाबरून जाण्याची गरज नाही. ही निवडणूक आहे ही जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे आणि सर्व पक्षीय आमच्यासोबत आहेत. नक्कीच सर्व पक्षीयांचा मला पाठिंबा आहे आणि त्यांची सुद्धा सर्व कार्यकर्ते आमचे असतील या गावातील, आमच्या मतदारसंघातील, ते आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्यावर काम करत आहे. विकास हा निरंतरी प्रक्रिया आहे, विकास हा होतच राहतो. पण दडपशाही, हुकुमशाही या विरुद्ध आम्ही ही निवडणूक लढत आहोत. म्हणजे एकाच घरात सगळी पदं. आणि जर एकच बघायला गेलं तर ग्रामपंचायतचे कर्मचारी यांचं पाणी भरण्यासाठी असतात, जिल्हा बँकचे कर्मचारी यांची गाडी चालवण्यासाठी असतात, म्हणजे ग्रामपंचायत हेड क्लार्क यांच्या कार्यालय ह्याच्यामध्ये पत्रक छापत असतो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ज्या संस्थेवर जाल, आता उद्या जिल्हा परिषद जी विकले तर जिल्हा परिषदच्या यांच्या झाडू मारायला ठेवतील घरी. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही जर सर्वसामान्य ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, जिल्हा बँकचे कर्मचारी असतील, इतर संस्थेचे कर्मचारी असतील, तुमच्या घरी घरगडी म्हणून वावरं असतील, तर खरंच लोकांची कामं कधी करतील आणि ग्रामपंचायतीमध्ये कधी कामं करतील. आणि ह्याचा रोष हा सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. जर ग्रामपंचायत जर तुम्हाला एक साधं दाखला घ्यावा लागला तर ह्यांच्या घरी जावं लागतं दाखला आणण्यासाठी. उद्या समजा तुम्हाला 50,000 जिल्हा बँकेचं कर्ज पाहिजे तर त्यांच्या घरी जाऊन त्यांचं लोटांगण घालावं लागतं. आणि आम्ही तुमच्या पक्षाचं काम करणार. म्हणजे तुम्ही जर एखादं 50,000चं लोन देता, ते काय तुम्ही तुमच्या बिनव्याजी देत नाही, त्याचा व्याज तुम्ही घेता, वसूल करता. त्याचा तुम्ही जर एखादा हप्ता टाकला तर तुम्ही त्याला पेनल्टी लावता. आणि जर 50,000 तुम्ही मॉर्गेज करून लोन देत असाल आणि त्याच्यासाठी तुम्ही जर एखाद्या कार्यकर्त्याला वेटीस धरत असाल तर मोठ्या प्रमाणात असंतोष ह्या आमच्या मतदारसंघामध्ये आहे. आणि कुठेतरी दडपशाही ही कुठेच आम्ही बघितली नाही. म्हणजे एवढी वर्ष आमचे वडील सुद्धा 35 वर्ष कोलगाव सोसायटीवर होते. मी सुद्धा गेल्या 20 वर्ष इतर बँकेमध्ये लोन घेतो. पण कुठल्याही वेळी कुठला सामान्य कार्यकर्ता एखादा मॉर्गेज करून देत असेल तर आम्ही ऐकलं नाही की बाबा तुझे कुठले संचालक नाही तर कुठे भेटलं पाहिजे. पण चुकीचा पायंडा या मतदारसंघात पडला आहे आणि त्याविरुद्ध रोष मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये आहे. आज सुद्धा लोकांना फोन केले जातात, तुझ्याकडे 50,000 कर्ज आहे, उद्या माझ्या प्रचाराला फिरलं पाहिजे. लोक जबरदस्तीने प्रचाराला घेतले नाही तर तुझ्या घरी उद्या गाडी पाठवतो. आणि हल्ली 4 दिवसापैकी प्रत्येक घरी जे विरोधात आम्हाला मदत करत होते त्यांच्या घरी जिल्हा बँकची गाडी पाठवली गेली. आम्ही सुद्धा जिल्हा बँकेला आवाहन करतो की इलेक्शनच्या तोंडावर कृपया करून तुम्ही असली दडपशाही करू नका, नाही तर जिल्हा बँकच्या विरुद्ध रोष जनतेमध्ये उफून येईल. नक्कीच जाणवते. पण त्यांचा आशीर्वाद ते काय म्हणायचे, मायकल कुठला अन्याय असेल तिथे निर्भीडपणे भिडायचं. कोणी आलं चालेल, मरण गेलं आलं तरी चालेल, पण शरण जाता कामा नये. त्या दृष्टीने आम्ही सुद्धा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सदैव सज्ज आहोत. आणि त्यांची उणीव आज भासते. पण त्यांनी जोडलेली जी माणसं आहेत
जी आज या मतदारसंघामध्ये आहेत, त्यांचं प्रेम जे पाठीशी आहे ते नक्कीच ती उणीव भरून काढत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं जे कार्य होतं ते चालू ठेवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. आणि त्यांचे जे एक हे होतं की सदैव सत्याच्या पाठीनं राहावं, कुठेही अन्याय सहन करू नये आणि सामान्य जनतेसाठी सदैव तू उभा राहा, तीच आम्ही आज त्यांची इच्छा पूर्ण करत आहोत. आम्ही सर्वसामान्य जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. म्हणजे तुम्ही जर बघायला गेलं तर आम्ही कधी एसीच्या गाड्यामध्ये फिरत नाही. एसीमध्ये फिरणाऱ्यांना त्रास असतो, सर्वसामान्य रस्त्यावर फिरणारा गल्लीतल्या कार्यकर्त्याला कुठलाही त्रास नाही. आमच्या इथं बघायला गेलं तर सगळे असे रस्त्यावर फिरणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कुठलीही बलाढ्य शक्ती असेल, कुठलाही पक्ष असेल, त्याला आम्हाला कोणीच टक्कर देऊ शकत नाही. आणि याचा रिझल्ट तुम्ही 7 तारखेला त्याचं मतदान होईलच. आणि 9 तारखेला आम्ही नक्कीच या मतदारसंघाचा विजयाचा गुलाल तीनही उमेदवार आम्ही उडवू. कुणाळ पंचायत समिती अपक्ष उमेदवार साक्षी देसाई यांचा डोर टू डोर प्रचार सुरू असून युवा व महिला वर्ग ज्येष्ठ सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहूयात. नमस्कार, मी सौ साक्षी संदीप देसाई, कोणाळ पंचायत समिती मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मला छत्री ही निशाणी मिळाली आहे. छत्री या निशाणीवर मी ही निवडणूक लढत आहे. तर आता आम्ही डोर टू डोर प्रचार करत असताना किंवा गाठीभेटी पण आम्ही घेत असताना मला युवा वर्गातून तसेच महिला वर्गातून खूप मोठा प्रतिसाद आता मिळत आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा तर पहिल्यापासून मला आशीर्वाद होताच. सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांची शुभेच्छा घेऊनच मी हा प्रचार करत आहे. आणि मी बघितलं तर आम्ही आता जे गाव केले तर प्रत्येक गावातून मला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. 2 दिवसापूर्वी ती जी घटना झाली ती म्हणजे दोडामार्ग तालुक्याच्या संस्कृतीला म्हणजे राजकीय संस्कृतीला खरं तर काळीमा फासणारी दादागिरीची जी भाषा झाली, त्यामुळे प्रत्येक मतदारा पहिल्यांदा सांगायचं म्हणजे मतदार माझ्याबरोबर होते, माझे जे काही मतदार होते ते आहेत. पण हा जो प्रकार झाला त्यामुळे बरेच मतदार म्हणजे त्यांच्या बरोबर असलेले सुद्धा, कारण ती जी घटना झाली ती वाईटच घडली आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की असं होता नाही आणि अशी झालेली आहे घटना. त्यामुळे आता बरेच मतदार माझ्या बाजूने आलेले आहेत. त्यांच्याकडे जे मतदार होते ते बरेच मतदार आता माझ्या बाजूने आहेत आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट मिळत आहे आता मतदारांचा. ह्या अपक्ष म्हणून उमेदवारी या ठिकाणी कोणाळ पंचायत समिती मतदारसंघातून लढवत आहे. त्या निवडणूक रिंगणात उतरल्यानंतर त्यांना जो नाहक त्रास देण्याचा जो प्रयत्न झाला, त्या त्रासाला आज तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक वर्ग, महिला वर्गांचा प्रत्यक्ष सहभाग या प्रचारादरम्यान त्यांचा आहे. युवक वर्गाचा तसेच लहान थोरांचा सगळ्यांचाच आशीर्वाद त्यांना आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये या कोणाळ पंचायत समिती मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्याला माहीत आहेच की आपण सर्वांच्या साक्षीने आपण सर्व या सगळ्या प्रकरणांचे साक्षीदार आहात. दोडामार्ग तालुक्यामध्ये आरोग्याचा प्रश्न असो, हत्ती प्रश्न असो, एसटीचा प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नामध्ये आम्ही स्वतः त्यामध्ये उतरून प्रशासनाशी संघर्ष करून प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक प्रयत्न माझे यशस्वीता ठरलेले आहेत. हाच अजेंडा घेऊन आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही जात आहोत आणि निश्चित स्वरूपामध्ये या तिलारीचा विकास करण्यासाठी, या कोणाळ पंचायत समिती मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ह्या मंडळींनी जो आज विश्वास दाखवलेला आहे आणि आमच्या जे पाठीशी जनता आहे, जनताच आम्हाला निवडून देणार आहे आणि जनता आमच्या पाठीशी आहे. आणि जनताच काल जो झालेला प्रकार आहे त्या प्रकाराला जनता आपल्या मतातून उत्तर देणार आहे, निश्चित आहे. कुडाळमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीने जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. यांना स्वतःचा पक्ष माहीत नाही ते विकास काय करणार असा थेट सवाल आमदार निलेश राणे यांनी विरोधकांना विचारला आहे. दरम्यान नेरूरच्या सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी उबटा गटाला रामराम ठोकत धनुष्यबाण हाती घेतलाय. ही निवडणूक तशी फार महत्वाची आहे. 8 वर्षानंतर ही निवडणूक होते. सन्माननीय संजयजी पडते साहेब आहेत, खाली पंचायत समितीला सौ नाईक आहेत, तिकडे एकीकडे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. एकंदरीत परिस्थिती जर तुम्ही मतदारसंघाची किंवा जिल्ह्याची बघितली तर सामंत साहेब सगळीकडे महायुतीचे उमेदवार निवडून येतील अशी एक परिस्थिती अख्ख्या जिल्ह्यामध्ये आहे. रेकॉर्ड होईल, रेकॉर्ड होऊ शकतं अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्यात आहे. संजयजी पडते साहेब, आपण या निवडणुकीत उतरलात
आपण अगोदर वेगळीकडे होतात, नंतर मग आमच्याकडे आलात आणि तेव्हाच मी तुम्हाला शब्द दिलं होतं की साहेब रिझर्वेशन काय पडतं मला माहीत नाही, पण रिझर्वेशन जर तुमच्या मताचं पडलं तर 100% आमचे उमेदवार म्हणून तुम्हीच रिंगणात उतरणार आहात. आमच्या देवेंद्र नाईकचं जरा युतीमुळे गडबड झाली, पण त्याला मी शब्द दिलाय, तू काय काळजी करू नको, योग्य तो मान सन्मान सगळा तुला दिला जाईल. आणि अशी ही निवडणूक इकडे आज होते. विकासाच्या विषयावर आम्ही ही निवडणूक लढतोय. कोणावरही मी निवडणूक अगोदर तेव्हाही कोणावर टीका केली नव्हती, टीका करायची तशी काही गरजच नाही. राजा प्रभू असतील, सन्मान्य दत्ता सामंत साहेब असतील, विकासामध्ये आपण नेरूरमध्ये काय करू शकलो तेवढी एक फक्त यादी आपल्या समोर मी वाचणार आहे. ज्याची प्रशासकीय मान्यता ज्या कामांची निघालेली आहे अशीच कामं मी तुमच्या समोर मी वाचणार आहे. नेरूर जिल्हा परिषद या एका जिल्हा परिषदेमध्ये निघालेली प्रशासकीय मान्यता आणि त्या निघालेल्या प्रशासकीय मान्यताची रक्कम 9,90,00,000 आहे. ते कामाचा उल्लेख ही यादी नंतर मी पत्रकारांनाही देईल, नाहीतर पंचनामा करायची त्यांना सवय आहेच. कवठी देऊळवाडी ते अन्नशांतवाडी डांबरीकरण व खडीकरण 5 लाख. 25 कामं आहेत, 2 मिनिटात होतील. चेंदवन घाडीवाडी रस्ता खडीकरण डांबरीकरण 5 लाख. नेरूर साहेबा टेम सुधाकर घराजवळ रस्ता वगैरे 5 लाख. नेरूर कविळगाव 5 लाख. नेरूर वाघोसेवाडी ते कॉन्क्रिटीकरण 3 लाख. नेरूर समतानगर 5 लाख. नेरूर दत्तनगर 5 लाख. श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूर इथे जलशुद्धीकरण मशीन बसवणे 10 लाख. वालावल वरची देऊळवाडी रस्ता खडीकरण करणे 8 लाख. वालावल हनुमान मंदिर मुख्य रस्ता वगैरे वगैरे खडीकरण डांबरीकरण 5 लाख. वालावल इथे ट्रान्सफॉर्मर बसवणे. आकरचा पूल तिथे 7 लाख. चेंदवण ट्रान्सफॉर्मर बसवणे वेलवाडी इकडे 7 लाख. चेंदवण माऊली मंदिर वगैरे वगैरे बांधकाम करणं 9.99 लाख. वालावल रेवटीवाडी डांबरीकरण 2.99 लाख. वालावल श्रीदेव महालक्ष्मी मंदिर ते महापुरुष मंदिर 4.99 लाख. वालावल हनुमान मंदिर मुख्य रस्ता ते चव्हाणवाडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण 7.99 लाख. चेंदवण मळेवाडी येथे बंधारा बांधणे 2.5 कोटी. वालावल लक्ष्मी मंदिर परिसर सुशोभीकरण करणे 25 लाख. सरंबळ बागवाडी येथे संरक्षण भिंत बांधणे 1.5 कोटी. चेंदवण खारीचा बांध येथील बंधारा बांधणे 2.5 कोटी रुपये. नेरूर येथे आपत्ती व्यवस्थापन केंद्र उभारणे 1 कोटी रुपये. चेंदवण येथे आपत्ती व्यवस्थापन उभारणे 1 कोटी रुपये. वालावल तलाठी कार्यालय इमारत बांधकाम करणे 10 लाख रुपये. असे हे सगळे मिळून 9,90,00,000 रुपये नेरूर या जिल्हा परिषदच्या हद्दीमध्ये आपण प्रशासकीय मान्यता ज्या कामांना आलेली आहे त्याच कामांचा उल्लेख मी ते केला. इतर कुठलाही कामाचा उल्लेख मी केलेला नाही. आता आपण जी मला यादी नवीन द्याल ती यादी आपण पुढच्या टप्प्यामध्ये 100% घेणार. त्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही एवढं या व्यासपीठावरून सांगतो. कारण का आमचा राजा प्रभू असतो तो 1-0 वाढूनच सांगतो. जसं आता 25चे 50 केले, माझ्याकडे 5 कोटीचे 10 कोटी पण करू शकतो तो. म्हणून मला त्याच्या कामाचा अनुभव आहे. आणि पोटतिडकीने काम करणारी ही सगळी लोक आहे, वर्षोनवर्ष राणे साहेबांबरोबर काम करणारी लोक आहेत. त्यांच्यासाठी काहीतरी करणं हे माझं भाग्य मी समजतो. आणि म्हणून कुठेही सामंत साहेबांचा शब्द पडता कामा नाही या उद्देशाने मी कामाला लागलेलो आहे. कुठेही राजकारण करणं हा भाग नाही. जसा उल्लेख आता कोणीतरी व्यासपीठावरून केला, कुठल्या तरी गावामध्ये आपली ग्रामपंचायत नाही म्हणून मी निधी देणार नाही. हे पूर्वीचे दिवस आता संपले. इथे आमदार आता निलेश राणे आहे.
सगळ्यांना न्याय मिळणार, कुठेही कोण वंचित राहणार नाही. कुठलीही वाडी माझ्याकडे नाही म्हणून मी वंचित ठेवणार नाही. जसं राजाप्रभू 10 वर्ष वंचित राहिले तसं आता ह्या मतदारसंघात कुठलीच वाडी कुठलंच गाव वंचित राहणार नाही, एवढं या व्यासपीठावरून सांगतो. आमच्या उमेदवाराला, आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण निवडून द्यावं ही विनंती करतो. कारण का समोर मला वाटतं कुठलाच पक्ष नाही, उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे माहीत नाही, तो स्वतः कुठे उभा आहे माहीत नाही, तो उद्या कुठे जाईल तेही माहीत नाही, तो निवडून आल्यानंतर करेल काय हेही माहीत नाही, निवडणुकीला पैसे देणार कोण हेही माहीत नाही, तो सगळ्यांकडून पैसे घेणार एवढं त्याला माहिती आहे. कारण का पडते साहेब, कॉन्टॅक्ट होतो ना, मी फॉर्म भरलाय तुझपासून, अरे तू भरला कशाला, मग नाही भरायचा नाही, पण कुठेतरी भरलं पाहिजे, नाहीतर मग कुठेतरी मीटर चालणार नाही. विचार करा, एकीकडे पडते साहेबांसारखा अनुभवी एक उमेदवार आहे, त्यांच्या मागे आम्ही सगळे उभे आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ज्यांना स्वतःचा पक्ष माहीत नाही ते विकास काय करणार, आमदार निलेश राणेंचं खोचक वक्तव्य. दिशाभूल करू देत, माटणेत महायुतीचा झेंडा फडकवणार, गणेश प्रसाद गवस यांना विश्वास. आणि त्यांना जनता धडा शिकवेल, मायकल डिसोजा यांनी घेतला विरोधकांचा समाचार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.